करवी राणे राधानगरी तालुक्याचे सत्ता केंद्र असणाऱ्या भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या पंचवार्षिक निवडणुकीत सत्ताधारी राजर्षी शाहू शेतकरी सेवा आघाडीने 25 पैकी 24 जागांवर दणदणीत विजय मिळवत सत्ता कायम राखली. भोगावतीसाठी रविवारी चुरशीने 86% मतदान झाले होते. काल सोमवारी 36 टेबलवरती मतमोजणी करण्यात आली. मतमोजणी सुरू असताना दुपारी मत नोंदवण्यावरून काही काळ तणाव निर्माण झाला होता. अखेर 17 तास मतमोजणी होऊन मध्यरात्री 12 वाजता संपूर्ण निकाल घोषित झाला. माजी अध्यक्ष सदाशिवराव सरापले यांच्या नेतृत्वाखाली शिवशाहू परिवर्तन आघाडीने सत्ताधारी पॅनेल विरोधात मोठे आव्हान उभे केले होते. मात्र काँग्रेसचे आमदार पी.एन. पाटील, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष ए.वाय. पाटील, शेकापचे माजी आमदार संपतराव पवार पाटील यांच्या राजर्षी शाहू शेतकरी सेवा आघाडीने विरोधी गटाचा सरासरी 2000 मताधिक्याने पराभव केला. निकालानंतर सत्तारूढ गटाच्या समर्थकांनी मध्यरात्री गुलालाची उधळण आणि फटाक्याची आतिषबाजी करत जल्लोष साजरा केला. एपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.